नमस्कार मित्रमैत्रिणींनो, घराची राणी या माझ्या चॅनलवरती मी तुमचं मनपूर्वक स्वागत करते। आज आपण पाहणार आहोत होळी स्पेशल रसरशीत अशी जिलेबी। हे पहा, ही जिलेबी किती सुंदर झालेली आहे। अगदी आपण दुकानातून आणतो तशी ही एकदम रसरशीत अशी जिलेबी झालेली आहे। वरून एकदम क्रिस्पी आहे, क्रंची आहे आणि आतून एकदम ज्यूसी आहे। हे पहा, याच्यामध्ये रस किती भरलेला आहे। खूप सुंदर होते ही जिलेबी। तर अशी क्रंची आणि रसरशीत जिलेबी कशी करायची ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे। चला तर मग आपण सुरुवात करूया जिलेबी बनवण्यासाठी। तर जिलेबी करण्यासाठी आपण सुरुवातीला जिलेबीसाठी पाक तयार करून घेऊया। तर पाक तयार करण्यासाठी मी इथे एक मोठी वाटी साखर घेतलेली आहे। ज्या भांड्याने मोजून आपण साखर घेतो त्याच भांड्याने अर्धी वाटी पाणी ठेवायचं आहे। खरं तर जिलेबीसाठी आपल्याला एकदम पक्का पाक नसतो करायचा आणि एकदम कच्चा देखील ठेवायचा नसतो। पाक छान शिजला पाहिजे, तर मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे। आता आपण ही गॅसवरती ठेवून विरघळवून घेऊया। मध्यम गॅसवरती आपण ही साखर विरघळवून घ्यायची आहे। आपली साखर विरघळेपर्यंत आपण जिलेबीसाठी बॅटर तयार करूया। जिलेबी बनवण्यासाठी मी इथं 1 कप मैदा घेतलेला आहे। सरसरीत असं हे बॅटर करून घ्यायचं आहे। थोडं थोडं पाणी वापरायचं, एकदम बिलकुल पाणी वापरायचं नाही। या बॅटरमध्ये गुठळ्या अजिबात झाल्या नाही पाहिजे। हे पहा, बॅटर छान सरसरीत झालेलं आहे एकदम। हे बघा, किंचितचं थोडंसं मीठ घालायचं आहे। छान मिक्स करायचं आहे। आपण हे बॅटर तयार करेपर्यंत आपला पाक देखील छान उकळलेला आहे। पाक बघूया। हे पहा, साखर पूर्ण वितळलेली आहे। हा जिलेबीसाठी केला जाणारा पाक हा आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी पाक न बनवता आपल्याला फक्त हा पाक छान असा कडवून घ्यायचा आहे। याची तार न तुटता फक्त हाताला चिकटपणा आला पाहिजे, कच्चा नाही राहिला पाहिजे आणि जास्त एकदम घट्ट पण नाही झाला पाहिजे। कारण एकदम घट्ट झाला किंवा कच्चा राहिला तो त्याच्यामध्ये जिलेबी छान मुरत नाही। तर आता आपला हा पाक तयार झालेला आहे। याच्यामध्ये मी थोडासा फूड कलर घालते, येलो। एक 2-3 केशराच्या काड्या घालते। थोडं छान सुगंध पण येतो जिलेबीला आणि चवही छान येते। आता या पाकाची पुन्हा साखर होऊ नये म्हणून याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळायचं आहे। याच्यामुळे पुन्हा साखर तयार होत नाही। आणि आता हा पाक तयार आहे। आता आपण हा झाकून ठेवूया आणि जिलेबीचं बॅटर बघूया। आता या जिलेबीच्या बॅटरमध्ये 1 चमचा तूप घालूया, म्हणजे एकदम तुपातली जिलेबी असल्यासारखा वाटतं, किंवा तेल देखील आपण वापरू शकतो। बॅटर छान मिक्स करून घ्यायचं आहे। आता याचं फर्मेंटेशन करण्यासाठी याच्यामध्ये 1 पॅकेट आपण इनो घालायचं आहे। इनो घातल्यानंतर मात्र बॅटर हे एकाच दिशेने छान फिरवायचं आहे, त्यामुळे एकदम बॅटर हलकं होतं। इनो ॲक्टिव्ह व्हावा म्हणून थोडंसं चमचाभर पाणी घालायचं आहे। आणि हे बॅटर छान असं हलवून घ्यायचं आहे। छान असं आपलं हे जिलेबीचं बॅटर तयार झालेलं आहे आणि मी तेल देखील गरम करायला ठेवलेलं आहे। हे जिलेबीचं बॅटर एका सॉस बॉटलमध्ये भरून घेते। माझ्याकडे या अशा प्रकारची ही सॉसची बाटली आहे, त्याच्यामध्ये हे भरून घेते मी।
या तेल छान तापलेलं आहे. सुरुवातीला आपण जिलेबी जेव्हा टाकत असतो तेलामध्ये त्यावेळेला तेल छान तापवून घ्यायचं, म्हणजे जिलेबी छान फुगते. आणि टाकल्यानंतर थोडासा गॅस आपण कमी करायचा आहे. तर आता आपण जिलेबी सोडूया. या सॉसच्या बाटलीने व्यवस्थित असं आपल्याला जिलेबी सोडता येते. जिलेबी करायला पॅन थोडा जरा मोठाच घ्यायचा. बघा किती सुंदर अशा ह्या जिलेबी फुगलेल्या आहेत. एकदम मस्त असा आकार आलेला आहे. थोडासा कलर बदलेपर्यंत आपण या तळून घ्यायच्या आहेत. थोडासा याचा रंग बदललेला आहे. आता आपण या जिलेबी पाकामध्ये घालायची आहे आणि आपली दुसरी बॅच करून होईपर्यंत या जिलेबी आपण पाकातच ठेवूया. जिलेबी तेलामध्ये सोडताना पुन्हा गॅस मोठा करायचा आहे. हे पहा किती सुंदर असा आकार आलाय जिलेबीला. आणि अशाच प्रकारे आपण सर्व जिलेबी तयार करून घेऊया. पाक जर थंड झाला असेल तर थोडासा कोमट करून घ्यायचा, म्हणजे जिलेबीमध्ये छान शोषला जातो. या अशा प्रकारे आपण सर्व जिलेबी तयार करून घेऊया. हे पहा तयार आहे आपली मस्त रसरशीत अशी होळी स्पेशल जिलेबी. हे पहा किती सुंदर झालेली आहे ही जिलेबी. हे बघा एकदम रसरशीत झालेली आहे. वरून एकदम क्रंची आहे आणि आतून एकदम ज्युसी आहे. हे बघा तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा याच्यामध्ये रस किती भरलेला आहे. खूप सुंदर होते ही जिलेबी. तर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.